माझं नाव रामेश्वर अनिल खालकर, राहणार भेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक। तर या ठिकाणी आम्ही कांदा लागवड केलेली आहेत, तर ती साधारणपणे आम्ही 6 एकर लागवड केलेली आहेत SP Agro या मशीनने। तर साधारणपणे हा डिस्टन्स वगैरे हा एकदम व्यवस्थित झालेला आहे, आणि आपण जी पहिली लागवड करत होतो ती माणसांनी करीत होतो, तर ती साधारणपणे 5 एकर करायचो आपण। तर त्या 5 एकरासाठी आपल्याला जो लागणारा खर्च आहे, तर एकरी 10 ते 12 हजार रुपये तो माणसांचा खर्च होता, आणि इतर तर वेगळाच असतो आपला। त्यानंतर जे आपलं हे डिस्टन्स आहे वावरातला, जे कांदी लागवड आहे आपली, तिचे गहीचं जे अंतर आहे थोडक्यात, ती काही पावलांची असती माणसांची। तसं ही SP Agro जे मशीन आहेत आपलं, त्याची एकदम डिस्टन्स वगैरे सर्व एकदम व्यवस्थित आहे। आपण जी मागच्या वर्षी कांदा लागवड केलेली आहे माणसांनी, तिचा जो गहीचा प्रॉब्लेम आहे हा खूप होता, कारण की कांदा जे आपण डिस्टन्स पाहिजे तो राहत नव्हता, 2 ते 3 बोटावर कांदा लागत होता, त्यामुळे कांदा हा व्यवस्थित फुगत नव्हता। त्यामुळे मग आम्हाला हे यूट्यूबवरती जे SP Agro हे ओनियन प्लांटर आहे हे आम्हाला त्या ठिकाणी दिसलं, त्यानंतर आम्ही त्याचा शोध घेतला। मग आम्हाला ते कळवणमध्ये कळालं का आहे व मग आम्ही तिथं जाऊन बघितलेलं आहे, मग ते आम्हाला आवडलं, मग त्यानंतर आम्ही घेतलं इथं, आणि आत्ता सध्या 6 एकर जी लागवड आहे ती आपली स्वतःची झालेली आहे। आपण जो याच्यातला डिस्टन्स आहे तो आपण बघू शकता की एकदम असं सारखा, आणि 1 इंचाव जी खोली आहे आपली ती परफेक्ट लागते, कांदा उघडा हा राहत नाही आहे। त्यानंतर जो आपला सारखेपणा आहे तो दिसून येतो आहे, गही एकदम व्यवस्थित दिसते आपल्याला, आणि याच्यासाठी जो खर्च लागणार आहे तर तो अत्यंत कमी आहे माणसांच्या प्रमाणात, म्हणजे 6 ते 7 हजार रुपये एकरी खर्च येतो आपल्याला, आणि काम जे आहे ते एकदम वेळेत आणि कमी वेळेत होतं। साधारणपणे 10 ते 12 तासात 1 एकर हे 5 सीटर मशीन काढतं, त्यामुळे मग अत्यंत टायमाची बचत आणि वेळेत काम हे सर्वात महत्त्वाचं आहे। तर आपण इथं बघू शकता की हे जे रोपाची जी संख्या आहे आपली, तर ती या ठिकाणी वाढलेली आहे। आपण साधारणपणे जे माणसांनी जी लागवड करतो आहे तर ती 1 लाख 80 ते 2 लाखापर्यंत रोप संख्या जाती फार झालं, तसं या ठिकाणी मशीन जी आपला डिस्टन्स सारखा असल्यामुळे तर 2 लाख 30 हजार ते 50 हजारपर्यंत या ठिकाणी रोप बसतं आहे आपलं। म्हणजे यातूनच आपल्याला असं वाटतं आहे की आपलं जे एकरी उत्पन्न आहे ते वाढणारच आहे निश्चितच, आणि यासाठी मी प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण हे SP Agro जे मशीन आहे हे यांत्रिकी पद्धतीने आपण घेऊ, आणि हीच आपली इच्छा। धन्यवाद।